Today we will study here the chapter number 4. Chapter number 4 is the sequential logic circuit. In lecture number first, in chapter number 4 is the आता आपल्याला काय करायचं आहे, चॅप्टर नंबर 4 काय करायचं आहे, स्टडी करायचं आहे. चॅप्टर नंबर 4चं नाव काय आहे, सिक्वेन्शियल लॉजिक सर्किट. चॅप्टर नंबर 4 मध्ये लेक्चर नंबर फर्स्ट. नाव वी विल स्टडी द लेक्चर नंबर फर्स्ट. These are some outlines of lecture number first. First outline is the sequential logic circuit. Second one is the difference between combinational and sequential logic circuit. Third one is the clock signal and fourth one is the flip-flop signal. आता आपल्याला काय करायचं आहे, आपण ऑलरेडी चॅप्टर नंबर 3 मध्ये काय स्टडी केलेलं आहे, कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किट काय केलेलं आहे, स्टडी केलेलं आहे. आता आपल्याला काय स्टडी करायचं आहे, सिक्वेन्शियल लॉजिक सर्किट काय करायचं आहे, स्टडी करायचं आहे. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किट आणि सिक्वेन्शियल लॉजिक सर्किट. आणि ऑलरेडी आपल्याला माहिती आहे व्हॉट इज द मिनिंग ऑफ कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किट. कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किट हे काय असतं, आउटपुट हा नेहमी कशावरती डिपेंड असतो, इनपुटवरती डिपेंड असतो. आउटपुट हा नेहमी कशावरती डिपेंड असतो, इनपुटवरती डिपेंड असतो. फॉर एक्झाम्पल तुम्ही आता जी एक्झाम देणार सेकंड इयरची विंटरची, ती एक्झाम आता जे सब्जेक्ट आहेत ते तुम्ही सब्जेक्ट स्टडी करणार आणि लगेच एक्झाम देणार. हे कशाचं एक्झाम्पल झालं, कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किटचं एक्झाम्पल झालं. आणि सिक्वेन्शियल लॉजिक सर्किटचं एक्झाम्पल काय, तुम्ही आता एक्झाम देणार पण एखाद्या वेळी बॅक जर तुमचा इलेक्ट्रॉनिक्सचा पेपर म्हणजे सेकंड सेमिस्टरचा पेपर जर शिल्लक राहिला असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे, आत्ताचे पण पेपर द्यायलाच पाहिजेत आणि त्याचबरोबर इलेक्ट्रॉनिक्सचा पण पेपर काय करायला पाहिजे, स्टडी करायला पाहिजे. म्हणजे आत्ता आणि मागे म्हणजे इज नथिंग बट युअर सिक्वेन्शियल लॉजिक सर्किट. इन कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किट आउटपुट इज डिपेंड्स ओनली ऑन प्रेझेंट इनपुट. फक्त इथं आउटपुट कशावरती डिपेंड असतो, प्रेझेंट इनपुटवरती काय असतो, डिपेंड असतो. कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किटचे एक्झाम्पल काय आहेत, ॲडर, सबस्ट्रॅक्टर, मल्टिप्लेक्सर अँड डिमल्टिप्लेक्सर. तसे सिक्वेन्शियल लॉजिक सर्किटचं काय असणार आहे, सिक्वेन्शियल लॉजिक सर्किटमध्ये आउटपुट इज नॉट ओनली डिपेंड ऑन प्रेझेंट इनपुट बट ॲज वेल ॲज पास्ट इनपुट. म्हणजे तिथं आउटपुट कशावरती डिपेंड असतो, प्रेझेंट इनपुटवरती पण डिपेंड असतो. नॉट ओनली प्रेझेंट इनपुट बट ऑल्सो पास्ट इनपुट. फॉर एक्झाम्पल तुम्हाला काय करायचं असेल, आत्ताची एक्झाम तुम्ही 5 पेपर देणार पण एखाद्या वेळी बॅकचा जर तुमचा इलेक्ट्रॉनिक्सचा पेपर राहिला असेल तर ती प्रोसेस इज नथिंग बट युअर नॉट ओनली प्रेझेंट इनपुट बट ॲट वेल ॲज पास्ट इनपुट. जसं तुम्हाला थर्ड इयरला जायचं असेल तर फर्स्ट इयर काय पाहिजे, क्लिअर पाहिजे. म्हणजे सेकंड इयरचे सब्जेक्ट पण क्लिअर पाहिजेत आणि फर्स्ट इयर पण क्लिअर पाहिजे. हे कशाचं एक्झाम्पल झालं, तुमचं सिक्वेन्शियल लॉजिक सर्किटचं एक्झाम्पल झालं. आणि कॉम्बिनेशन लॉजिक सर्किटचं काय एक्झाम्पल असणार आहे, सेकंड सेमिस्टरचे पेपर सेकंड सेमिस्टरला सोडवणे. हे कशाचं एक्झाम्पल झालं, तुमचं कॉम्बिनेशन लॉजिक सर्किटचं काय झालं, एक्झाम्पल झालं. आता आपण ऑलरेडी ॲडर बघितलंय, सबस्ट्रॅक्टर बघितलंय, मल्टिप्लेक्सर, डिमल्टिप्लेक्सर, इनकोडर, डिकोडर हे कशाचे एक्झाम्पल आहेत, कॉम्बिनेशन लॉजिक सर्किटचे एक्झाम्पल आहेत. आता आपल्याला कोणतं स्टडी करायचं आहे, ह्या चॅप्टरमध्ये आपल्याला काय करायचं आहे, फ्लिपफ्लॉप स्टडी करायचं आहे. काउंटर आणि शिफ्ट रजिस्टर काय करायचे आहेत, स्टडी करायचे आहेत. फर्स्ट बघा, व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन कॉम्बिनेशनल लॉजिक सर्किट आणि सिक्वेन्शियल लॉजिक सर्किट. कॉम्बिनेशन लॉजिक सर्किटचं एक्झाम्पल काय असणार आहे, कॉम्बिनेशन लॉजिक सर्किट इज नथिंग बट आउटपुट डिपेंड्स ओनली ऑन प्रेझेंट इनपुट. आणि सिक्वेन्शियल लॉजिक सर्किटचं एक्झाम्पल काय असणार आहे, आउटपुट नॉट ओनली डिपेंड ऑन प्रेझेंट इनपुट बट ॲज वेल ॲज पास्ट इनपुट किंवा पास्ट आउटपुट. दिस टाईप ऑफ सर्किट हॅव नो मेमरी युनिट. म्हणजे काय असणार आहे, ह्याला मेमरीची गरज नाही. का गरज नाही मेमरीची, कारण की आउटपुट हा इनपुटवरतीच डिपेंड आहे. ॲडिशन 1 + 1 1, 0 + 1 1. तसं सबस्ट्रॅक्शन पण लगेच मल्टिप्लेक्सर पण लगेच होणार. तसं सिक्वेन्शियल लॉजिक सर्किटमध्ये काय असणार आहे, आउटपुट हा प्रेझेंट इनपुटवरती पण डिपेंड असणार आहे आणि पास्ट आउटपुटवरती पण डिपेंड असणार आहे. त्यामुळे ह्याला काय असणार आहे, पास्टसाठी ह्याला मेमरी युनिट काय असणार आहे, गरजेचं असणार आहे. सो आय एम रायटिंग हिअर दिस टाईप ऑफ सर्किट्स हॅव ए मेमरी युनिट टू स्टोअर द पास्ट आउटपुट. पास्ट आउटपुट स्टोअर करण्यासाठी आपल्याला इथं काय लागणार आहे, मेमरी युनिट लागणार आहे. कॉम्बिनेशन लॉजिक सर्किट हे काय असतं, फास्टर असते. हे काय असणार आहे, स्लोवर असणार आहे. का फास्टर असणार आहे, इन्स्टंट असणार आहे. आउटपुट डिपेंड्स ऑन प्रेझेंट इनपुट. इथं मात्र तसं नाही. इथं तुम्हाला काय करायला पाहिजे, आउटपुट बघताना 2 क्वांटिटी चेक करायला पाहिजे, प्रेझेंट इनपुट ॲज वेल ॲज पास्ट इनपुट पण काय करायला, पास्ट आउटपुट पण काय करायला पाहिजे, चेक करायला पाहिजे. कॉम्बिनेशन काय असणार आहे, इट इज इझी टू डिझाईन बट इट इज डिफिकल्ट टू डिझाईन. एक्झाम्पल याचे काय असणार आहेत, मल्टिप्लेक्सर, डिमल्टिप्लेक्सर, ॲडर, सबस्ट्रॅक्टर. These are some example of combination logic circuit. And in sequential logic circuit, flip-flop,
shift registers, counter. These are the example of sequential logic circuit. Now we will study here the clock signal. आता आपल्याला फ्लिप फ्लॉप स्टडी करण्यासाठी किंवा शिफ्ट रजिस्टर स्टडी करण्यासाठी किंवा काउंटर स्टडी करण्यासाठी हा मोस्ट इम्पॉर्टंट पॅरामीटर आहे कोणता? क्लॉक सिग्नल. व्हॉट इज द मिनिंग ऑफ क्लॉक सिग्नल? क्लॉक सिग्नल हे नेहमी स्क्वेअर वेव्हनं काय करायचं? ड्रॉ करायचं. मग आता हा काय झाला क्लॉक सिग्नलचा? टी ऑन टाइम पिरियड झाला. आणि हा कोणता झाला? टी ऑफ टाइम. क्लॉक सिग्नल म्हणजे काय असते? रेक्टँग्युलर वेव्ह असते अशी. हा काय झाला? टी ऑफ टाइम पिरियड झाला. म्हणजे क्लॉक सिग्नल कशानं तयार होतो? टी इज इक्वल टू टी ऑन प्लस टी ऑफ न काय होतं? क्लॉक सिग्नल तयार होतो. टी इज इक्वल टू टी ऑन प्लस टी ऑफ न काय होतं? क्लॉक सिग्नल हा तयार होतो. आता क्लॉक सिग्नल ओसिलेट्स बिटवीन द हाय स्टेट. ही कोणती स्टेट झाली? हाय स्टेट झाली. आणि ही कोणती स्टेट झाली? लो स्टेट झाली. क्लॉक सिग्नल इज इन द फॉर्म ऑफ स्क्वेअर वेव्ह विथ 50% ड्युटी सायकल. 50% ड्युटी सायकल म्हणजे काय? टी ऑन टाइम पिरियड 50% असणार आहे आणि टी ऑफ टाइम पिरियड काय असणार आहे? 50% असणार आहे. मग हा मी आता क्लॉक सिग्नल दाखवली. ही काय झाली? क्लॉक विड्थ झाली. हा काय झाला? रायझिंग एज झालं. हे कशाचं एक्झाम्पल झालं? वरती जर एज जात असेल, हा सिग्नल असा असेल तर हा रायझिंग एज झाला. आणि हा सिग्नल जर असा येत असेल तर हा काय झाला? फॉलिंग एज झाला. ही काय झाली? हाय पल्स झाली. आणि ही काय झाली? लो पल्स झाली. आता व्हॉट इज फ्लिप फ्लॉप? आता आपल्याला नेक्स्ट काय स्टडी करायचं आहे? व्हॉट इज द मिनिंग ऑफ फ्लिप फ्लॉप? फ्लिप फ्लॉप इज द मोस्ट इम्पॉर्टंट डिव्हाइस इन द डिजिटल इलेक्ट्रॉनिक सर्किट. फ्लिप फ्लॉप इज अ डिव्हाइस विच कॅन स्टोअर दी 1 बीट मेमरी सेल. फ्लिप फ्लॉप काय स्टोअर करतं? 1 बीट डेटा काय करतं? स्टोअर करतं. रिमेंबर करा. का रिमेंबर करा? कारण की तुम्हाला ह्याच्यासाठी विचारतील MCQ क्वेश्चनसाठी. फ्लिप फ्लॉप स्टोअर्स हाऊ मेनी बिट्स? फ्लिप फ्लॉप स्टोअर्स ओनली 1 बीट. आयदर 0 और 1. फ्लिप फ्लॉप हे नेहमी काय करतं? सिंगल बीट ऑफ बायनरी डेटा कॅन स्टोअर ए सिंगल बीट. फ्लिप फ्लॉप काय करतं? सिंगल बीट काय करतं? स्टोअर करतं किंवा ओनली 1 बीट काय करतं? स्टोअर करतं. व्हॉट इज फ्लिप फ्लॉप? फ्लिप फ्लॉप और लॅच. आता फ्लिप फ्लॉपला काय दुसरं नाव काय आहे? लॅच आहे. अनदर नेम ऑफ फ्लिप फ्लॉप इज द लॅच. फ्लिप फ्लॉप हॅव्हिंग ए 2 स्टेबल स्टेट. फ्लिप फ्लॉपला काय असतात? 2 स्टेबल स्टेट असतात. फ्लिप फ्लॉपचा आउटपुट हा नेहमी क्यू आणि क्यू बारनं काय केला जातो? डिनोट केला जातो. जर क्यू जर 0 असेल तर क्यू बार काय असणार आहे? 1 असणार आहे. आणि जर क्यू 1 असेल तर क्यू बार काय असणार आहे? 0 असणार आहे. म्हणून फ्लिप फ्लॉप ह्याला 2 स्टेबल स्टेट असतात. फ्लिप फ्लॉप कॅन बी आयदर. आणि फ्लिप फ्लॉपला काय असतात? 4 ट्रिगरिंग मेथड्स असतात. लेवल ट्रिगर्ड मेथड आणि एज ट्रिगर्ड मेथड. फ्लिप फ्लॉपच्या ऍक्च्युअली 2 मेथड आहेत. लेवल ट्रिगर्ड आणि एज ट्रिगर्ड. बट लेवल ट्रिगर्ड मध्ये आणखी 2 टाइप्स आहेत. कोणते? पॉझिटिव्ह लेवल ट्रिगर्ड आणि निगेटिव्ह लेवल ट्रिगर्ड. आणि एज ट्रिगर्ड मध्ये पण पॉझिटिव्ह एज ट्रिगर्ड आणि निगेटिव्ह एज ट्रिगर्ड. हाय लेवल ट्रिगरिंग ह्याला काय म्हणतो आपण? हाय लेवल ट्रिगरिंग. ही काय झाली तुमची? हाय लेवल ट्रिगरिंग. ही काय झाली तुमची? लो. ही हाय लेवल ट्रिगरिंग झाली. आणि ह्याला काय म्हणतोय आपण? लो लेवल ट्रिगरिंग. ह्याला काय म्हणतोय आपण? लो लेवल ट्रिगरिंग म्हणतोय. When flip-flop is required to respond at its high state, a high level triggering method is used. ह्या ट्रिगरिंग मेथडला काय म्हणायचं? हाय ट्रिगरिंग मेथड. आणि ही फक्त सिंगल लाईन काय करायची? डिनोट करायची. लो लेवल ट्रिगरिंग ह्याला काय म्हणतोय आपण? लो लेवल ट्रिगरिंग. मी आता इथं दाखवले. ही कोणती झाली? हाय लेवल ट्रिगरिंग. ही कोणती झाली? लो लेवल ट्रिगरिंग. लो लेवल ट्रिगरिंग म्हणजे जर फ्लिप फ्लॉपला तुमचा रिस्पॉन्स लो स्टेट मध्ये पाहिजे असेल मग त्यासाठी आपण काय करतोय? हाय लेवल ट्रिगरिंग मध्ये फक्त सिंगल लाईन डिनोट करतोय. आणि लो साठी आपण काय करतो? इथं बबल असा यूज करतो. इथं ह्या पद्धतीनं लो लेवल ट्रिगरिंग. आता पॉझिटिव्ह एज ट्रिगरिंग. पॉझिटिव्ह एज ट्रिगरिंग म्हणजे ह्या मेथडला तुम्ही काय म्हणताय? पॉझिटिव्ह एज ट्रिगरिंग. एज आहे ना ही. ह्याला काय म्हणते आपण? पॉझिटिव्ह एज ट्रिगरिंग. पॉझिटिव्ह एज ट्रिगरिंग मध्ये रिस्पॉन्स कसा असतो? लो टू हाय रिस्पॉन्स असतो. ही लो झाली आणि ही हाय झाली म्हणून याचा लो टू हाय रिस्पॉन्स असतो. आणि हे कशानं? ह्या पद्धतीने इथं एक ॲरो सिंगल लाईन ड्रॉ करायची आणि त्याच्यामध्ये आत ॲरो दाखवायचा. आणि निगेटिव्ह असेल तर काय करायचे आपण? ह्या पद्धतीनं ॲरो लाईन दाखवते निगेटिव्ह साठी. निगेटिव्ह एज ट्रिगरिंग मध्ये आपण काय असणार आहे? स्टेट हाय टू लो अशी स्टेट असणार आहे. हाय टू लो. आणि ह्यासाठी निगेटिव्ह एज ट्रिगरचा फ्लिप फ्लॉप इथं दाखवायचा. लक्षात आलं सगळ्यांना? म्हणजे ह्या पद्धतीनं आपण काय करतोय? ह्या 4 मेथड काय करतोय? यूज करतोय. कोणत्या? ह्या 4 मेथड. पॉझिटिव्ह एज ट्रिगरिंग, निगेटिव्ह एज ट्रिगरिंग म्हणजे तुम्ही आता ही सिंगल लाईन फॉर एक्झाम्पल मी दाखवते इथं. हा फ्लिप फ्लॉप आहे. हा इथं ह्या फ्लिप फ्लॉपला तुम्ही काय ड्रॉ करू शकता? इथं 4 मेथडनं काय करू शकताय? असं ड्रॉ करू शकताय. फॉर एक्झाम्पल बघा इथं कसं ड्रॉ करायचं फ्लिप फ्लॉपचं. आता इथं हा डेटा मी काय घेतला? इथं डी इनपुट घेतला.
हा डी फ्लिप फ्लॉप घेतला, म्हणजे फ्लिप फ्लॉपचे टाइप्स आहे. इथं काय असणार आहे, क्यू आणि क्यू बार. एकच इनपुट फ्लिप फ्लॉपला घेतला मी फॉर एक्झाम्पल. हा काय झाला, पॉझिटिव्ह हाय. पॉझिटिव्ह म्हणजे काय झालं, हाय लेवल ट्रिगरिंग झालं. हे कशाचं एक्झाम्पल झालं, हाय लेवल ट्रिगरिंगचं. इथे जर बबल ड्रॉ केला तर कशाचं एक्झाम्पल झालं, लो लेवल ट्रिगरिंगचं झालं. त्यानंतर मी काय केलं, इथं जर काय हे असं जर दाखवलं तर कशाचं एक्झाम्पल झालं, इथं हे निगेटिव्ह एज ट्रिगरचं एक्झाम्पल झालं, कारण की बबल आहे त्याच्यामध्ये. आणि जर हा मी रिमार्क इथं काढून टाकला हा, आणि डायरेक्ट इथं जर लाईन ड्रॉ केली अशी, तर हे कशाचं एक्झाम्पल झालं, पॉझिटिव्ह एज ट्रिगरचं हे एक्झाम्पल झालं. हे कशाचं एक्झाम्पल झालं, पॉझिटिव्ह एज ट्रिगरचं हे एक्झाम्पल झालं. इथंपर्यंत हा पार्ट कंप्लीट करा. हे लेक्चर नंबर 1 मध्ये स्टडी केलेलं आहे, आणि त्यानंतर मी लेक्चर नंबर 2 स्टार्ट करते. इफ एनी क्युरीज रिलेटेड टू लेक्चर नंबर 1 देन यू विल आस्क मी.